ताकीक दिले पैसे तेणीने काढल्या तिची काढल्या रे तुवें आनी रे पैसे दिले तिका मागीर
नारायणी नमोस्तुते या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण नमस्तस्मै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण नमस्तस्मै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण नमस्तस्मै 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 नमो नमः देवी आदिमय आदिशक्ती आदिगौरी कुटुंबांची पालनकर्ती अभिगती विठ्ठलादेवी महामहाप्रभाचा जागर आज तुझ्या सानिध्यात समस्त कामी कुटुंबियांनी त्याचे बामणवाडा आणि या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व सुवासिनी आणि यांच्या वतीनं प्रतिवासी सालावाप्रमाणे तुझा हा वर्धापन दिन आणि या निमित्ताने दुर्गोत्सव आणि साजरा केला जातो आणि त्याप्रमाणे प्रत्येक सुवासिनींच्या हस्ते तुझ्या चरणी ही लोकांची चांगली सेवा केलेली आहे आणि या सेवेच्या कृपेतून समस्त कुटुंब त्यांचे मुलं बाळ आज त्यांचं संतान आज त्यांचं आरोग्य आज त्यांचा व्यवसाय आज त्यांचा धंदा आज त्यांचं समस्त कुटुंब त्या कुटुंबियांकडे त्यांच्या आरोग्याकडे चालण्याकडे बोलण्याकडे न्यायाकडे नीतीकडे शब्दाकडे त्याचप्रमाणे जी मुलं शिक्षण घेतात त्यांच्या शिक्षणाकडे त्याचप्रमाणे देवा स्वामी जमाता जे नोकरी धंदा करतात त्यांच्या नोकरी धंद्याकडे त्याचप्रमाणे या सर्व सुवासिनी आणि या सुवासिनींना त्यांच्या संसारिक जीवनाला निर्माण झालेले काही क्लेश असतील तर देवा स्वामी जमाता आज मुलाबाळात काढू नको अरे यांच्याकडे दुकान तू काय पप्पा जाऊ अरे बरोबर आहे एक मिनिट लाव श्री विठ्ठला देवी देवस्थान हे एक जागृत देवस्थान कोणाची प्रसिद्धी आसा पार्शे गांवांत बामणवाडा ह्या वाड्याचेर हे आशिल्लें देवस्थान ह्या देवस्थानात वचपी से कांबळी कुटुंबीय त्याचबरोबर बामणवाड्याचे सगळे नागरिक एकजुटीन हे वाढदिवस मोठ्या उमेदीन साजरो करतात आज हो वाढदिवस सगळे लोक एकठांय जावन मोठ्या उमेदीन मनयत आसात मोठ्या संख्येन लोक आज ह्या तीर्थप्रसादाक हांगा पाविल्ले आसात देवाचो आशीर्वाद घेतात आनी आपले कामाक वतात आज जरी वर्किंग डे असलो तरी असंख्य लोक आज हांगा येवन उपस्थित जाले हातूनच दिसून येता की हे दोन्ही वाड्याचे लोक एकठांय जावन हे देवूळ बांदले पूर्वी ल्हानशी एक घुमटी आशिल्ली हांगा मोडकळी जायिल्ली पण एक उत्कृष्ट प्रतीक आसा ती एकीचे हे दोन्ही वाडे एकठांय येवन तांच्यांनी अशें सुंदर हे देवूळ बांदलां आनी आज किती तरी वर्ष जाले हो उत्सव उमेदीन मनयतात नाटकां आसतात महाप्रसाद आसा असंख्य लोक हांगा जमतात आनी ही एक खरोखर आनंदाची गोष्ट आसा विठ्ठला देवी कांबळी कुटुंबियांची कुलदेवता आसा आणि वर्सात वाढदिवस आमी साजरो करतात पण हेच्या पयलीं फक्त अक्षय तृतीयेक आमी वाढदिवस करताले पण मागीर कितें तरी अडचणी स्थापना जावपाक लागली स्थापने खातीर आमी मागीर परत घेवन आसता म्हणून आमी फाटीं येयली फाटीं येतून आमी ते ह्या वेळेन आयज सगळी आपली स्थापना करपाची थारायली थारायतात सगळ्यांक आमी कांबळी कुटुंबी एक जाले आनी देवूळ बांदपाक आमी सुरवात केली देवूळ बांदल्या उपरांत बाबा मुर्ती हाडली म्हणून आमी खटपट केली बामणवाड्याचे लोक आमी कांबळी कुटुंबीय सगळे एकदा
स्थापना केली. स्थापना केल्या उपरांत चडसो हातभार आमकां गांवच्या लोकांनी लायलो, आमच्या कुटुंबियांनी लायलो. पण चडसो हात देवूळ बांदपाक जावं फुडें सरपाक विवेक गांवगी म्हणटा पळय तेणें चड भाग केलो. मड बांदपाक, हॉल बांदपाक, टायल्स घालपाक, मार्बल घालपाक सगळें काम तेजें केलें. तशेंच हे मार्बल हे वाड्यात तो नामदेव आमी भायर ना पण तेणें केला प्रमोट जाता तेणें बांदलेलें आहा. समस्त जगदंबा शिकणी विठ्ठला देवी संपूर्ण आज या पारसे ग्रामस्थ आज एक कांबळे आणि त्याचप्रमाणे येथील या ठिकाणी असणारा वामनवाडा आणि संपूर्ण कुटुंबियांच्या आशीर्वाद एक रुपये करून या ठिकाणी जो जो उत्सव साजरा जातो या ठिकाणी दसऱ्याला उत्सव असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी वार्षिक पद्धतीप्रमाणे शिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी हरतूर म्हणून एक प्रोग्राम कार्यक्रम केला जातो. त्याचप्रमाणे या देवीचा वार्षिक त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यावेळेला देवीची पारसे भगवतीची या ठिकाणातून आगरवाड्याला ज्या वेळेला निघतात त्यावेळेला या मंदिरात या ठिकाणी समस्त तरंग येतात आणि त्याप्रमाणे या ठिकाणी हा उत्सव होतो. आणि अशा प्रकारे समस्त या भक्तगणांना या देवीचा संपूर्ण आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. आणि असाच उत्तरोत्तर काळ हा आशीर्वाद समस्त या भक्तगणांना या ग्रामस्थांना या कुटुंबियांना प्राप्त व्हावा असा या देवीच्या चरणाची प्रार्थना करून मी हे 2 शब्द माझे पूर्ण करतो. नका गो त्या इतके सामान आले कापूर दिलाय कापूर टाकाय का बापू